अभिमानाने सह्यगिरियन अभिमानाने सह्यगिरियन सांगे गर्जुनी समुंदर हाय जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर हाय जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर तर नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोटक तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता जातो मी जरा गुरं सोडायचे आहेत आम्हाला आणि तिथून मग पुढे कुठे जायचं आहे आपल्याला? कशाला सांगा जरा. तर हे दोघं पोहायला निघालेत. मी असा जरा फिरायला झाला, किती दिवस गेलो नाही, तर त्याच्यामुळे यांच्याबरोबर जाणार नाही, पोहायला आलेत. मी बोललो मी जाणार आहे तसं, पोहायला निघाले. नाही तर दुसरा काय तिकडे हाय नाही, खेकड्याना गेलो असतं तर आलं असतं, नाही तर असंच पोहायलाच येणार ते उपरसोंडी ना. कपडे कुठे नाही आणलं? काय आणलं? साबण, लाईफ बॉय, मग डेटॉल तरी आणायचा, मग सॅनिटायझर आणा. काय माणसं तुम्ही, आणि काय आणलं नाही वाटतं, कपडेच आणले नाहीत फक्त. तर आता आम्ही गुरं सोडायला, त्या बाजूवाल्यांची पण गुरं सोडायला लागतील. सोडूया ना त्यांची पण, चालेल. तर आल्या तर सोडतील ते, नाहीतर आम्हाला सोडायला लागतील त्या दिवसासारखी. बघतो आता, आधी आमची पहिली सोडता, नंतर मग डायरेक्ट तिकडे गोठणीवर, आमच्या पाण्याच्या गोठणीवर. इकडे ये तू. सोडता आधी पहिली लगेच आल्या. भाकरी घे, भाकरी घे, भाकरी घे. काय दिप्याला वाट बघताय बघ तुझा वास. दिप्याला वासरू बघा. नाव तरी सांगा त्यांची. नाव नाही माहित आम्हाला. शनिवारी त्याचा बाबू, इकडे तांबू, त्याचा बाबू, तिथे शनिवारी, शनिवारी हा बाबू आहे, तो तांबू, तिकडं तांबू आहे. पण तांबू तांबू आहे ती. कुठं आहे ती तांबू आमची? हे थांब रे दिप्या, दादी नको ना सोडू. मला सोडत त्याला सांगित त्याचं धार काय सर. हा आमचा वासरू आम्हाला मारताय नुसता नुसता. हा माझी आता पहिली शनिवारी सुटलेली आहे, पण ती काय बाहेर निघत नाही. ती शनिवारी काठी तोडला. तिकडे जाऊन बारा बोललो मी, येईल मग तो अंगावर. आता वासरू दिप्याचा आलेला आहे आणि मी काठी घेऊ उभा थांबत आहे. दिप्याचा वासरू गेलेला आहे. घाबरे तळलाय बघा. नाही रे, इथे काठी होती जवळ, डानका तरी तिथं वर चढला. तू कशाला आला सौरभ? तुझं काय काम? इकडे थांब, या साईडला इथे इकडे इकडे दाखवायचे तिथे. घाबरे होते नाही काय राहाय त्याचा टाला त्याला निघायला घेतलं की काय पडला रे? तो डानका पडला आपोआप. उचलायला ठेवू शकतो उचलून. तर निघ. कुठला पडला? तर तिथे पडला आपोआप. तो बैल जात होता, तो त्या डोक्यातच पडला. गाय नाही ना सोडायची. डानका नाही वसाडे. अरे हा पडला.
भिंत बघ हलताय ती अख्खी. ही भिंत बघ बाजूची. ठेव तू तसंच ठेव. ठेव ते बाबा लावतील. पहिला त्या ह्याच्यात घुसवतो वरचा, मग हा इथे ह्याच्यावर टेक. आहे बघ टेकाय दिलेला. ओ पडू नको. ये तू इकडं. चल चल. अरे हा वर गेला. हट. अरे सरबरी करते तू. सुधारणार नाही तू. तर मंडळी आता आम्ही गुरं लावलेली आहेत. गुरं म्हणजे लावली म्हणजे तिथे ते बाबा आले, त्यांची गुरं सोडली. नंतर मग आता संकेत आणि शुभम लावले. आता जर शूट करतोय तो शुभम आहे आणि संकेतला बोलवले. शाळेतून आलोय हायस्कूलमधून आणि त्यांना बोलवले. त्याला टाईम झाला जरा त्याने यायला घरातून, तर त्याच्यासाठी थांबलेलो. आता आता गोठणी आम्ही दाखव जरा शुभम आमचा संकेत. आणि आमचा बाप्प्या पण आलाय. बाप्प्या पुढे व्हा तुम्ही. कसं तुम्ही अनुभवी माणसा हो. तुम्ही जरा पुढे व्हा. इकडे म्हणजे गणपतीमध्ये माणसं गेलेली त्यावेळी जरा म्हणजे मलकातलेला रस्ता लय माणसं गेलेली ना गणपती बाबा दीड दिवसातली. पण आता कोण जात नाही जास्त. हो काठी नाही आणून द्यावतात. गहू जरा कमी आहे ना रे. भरपूर असतो. जाम फुलला रे. आपण एक फुल दिसला काय. तर मंडळी आता आम्ही पोचतो गोष्टी. गवत पण भरपूर झालाय. पाऊस बघू शकतो इकडे. आणि आता हिरीच्या कट्ट्यावर चालतोय. पोहू काय रे ह्याच्यात. नाही पोहत कारण का पियाचं पाणी आता थोडे दिवसांनी चालू करतील. गणपती भावले त्या दिवशी मी उडी टाकलेली 1.5 दिवसाचे. आज नाही टाकणार. कोण आहे रे. तर मंडळी आता पाणी आटलेलं आहे. मागे मी आलो त्यावेळेला होता पाणी भरपूर. आता पाणी आटलाय झालं. यांनी लगेच कपडे बिपडे काढले आता पोहायला. एवढी हौस आहे ना पोहायची. हे गणपती ही झाली काय रे बघ. गणपतीच असतो तो कोंडा. कुठे आहे. अरे हा तो आतमध्ये टाकला असतो तो ना. आतमध्ये पोकळ असते ना गणपती मूर्तीच्या आतमध्ये. पाणी बघ किती कमी झाला त्याचा तरी पण तो बघ. इथे गणपती भावलेले. या साईडला खोल नाही. कुठे राहू दे. जाऊ नका कुठे. हे नको रे जाऊ. आणि मंडळी अजून एक दाखवायचं झालं तर आता जामचं झाड आहे त्याच्यावर फुलं यायला लागलीत. केरवा फुलं यायला लागलीत. एक कुठेतरी फुल बघितलं वर तुम्ही विहिरीवरून. विहिरीच्या कतड्यावर चालत होतो तेव्हा. हा बघा बघू शकता हा वाला. आणि झाले तरी हे का फुल होतं इथं रे माहीत का. काय माहीत मला पण नाही माहिती. मी फक्त मोठे झालेले आणि फुलंच बघायचं जास्त करून. मोठे झालेले भेटत नाही रे. कच्चे असतात तेच ही चवसर दिसतात. नंतर मग दिसत नाही. केळटी ठेवत नाही. इथून पाणी जातो खाली. आवाज येतोय. इथून खाली जातो तिथे. हा पहिला ढव मोठा होता. आता जरा होरलाय. दगडी बिगडी गेल्या. इथे विहीर खणली. विहिरीच्या दगडी गेल्या इकडे म्हणजे विहीर खणली त्यावेळी हा सर्व इकडे टाकलेला आहे. म्हणजे इथे बंधाऱ्यासारखा केलेला मोठा इथे. इकडे पाणी अडलेलं होतं असं म्हणजे अडवायसाठी. सर्व गेला वाहून पहिल्याच पावसात. इथं पाणी तर कमी झालंय. आणि ती पण
आग लागली बघ किती. तुम्हाला नाही लागली जिग्नेश खाज? खाज नाही लागली? अरे बोलते खाज नाही लागली का? का नाही लागली? तुम्ही गवतात नाही आणायला, उडत आलो का काय विमानासारखं मोठी बसली त्या कार मध्ये. कोण नाही आहे बाबा आहे फक्त. तिथं जातील तर तुमचं भाती करायचं होतं, माहिती आहे ना? जा लवकर पोवा. तू नाही पोहू शकत, तू सारा तर पोला सांगतोस ना बरोबर. देऊया धक्का. हिरव्याच्या वास न मारताय. हा बघतो. पुढे गिरवा. इथं मेलाय पोवा. गार गार लागतो. गार गार लागते. अभी एक कॅमेरा उडवशील. अरे गप पोवा ना. गुलगुलीत वास मारते. खदलवला एवढा लगेच पाणी. दोन तीन एक काय? ते बघ त्या दगडी खाली पण आहेत. कुठल्या? त्या चल दाखव. इथं होत आता गेला इथं दाखव रे त्या इथं. दगडी खाली. उलट पकड चांगली आहेत आहेत. बघ एक बिलात. मोठा आहे. हो हा बघ एक आलेला छोटा आहे. ते मार. हा बघ एक तो किरवा बघ. तो बघ तो ढेंगात गेला किरवा. आगे दाखव रे चामटा. तो बघ बिला ते काय. दाखव इकडे. आगे दाखव इकडे. अबे सोड. हे बघ इथे माझ्या मोठी. माझं नाव काय? तर हा चामटा आहे. आपटच कशाला तर मंडळी हा आहे ना कुणी आपटलाय? तो ए किंदलीच्या ह्याच्यात पण असतात नाही रे कातलाला. तर हे कातला आमच्या ना किंदलीची झाडं असतात. किंदलीचीच झाडं नाही तर अशी दुसरी पण झाडं असतात त्यांच्या बुंद्यामध्ये, म्हणजे खड्डा असतो ना बुंद्यामध्ये, तर त्याच्यामध्ये पाणी साठलेलं असतं त्याच्यामध्ये असतात हे. अरे हा बघ कोण आहे? आंगडा. ते जाम मोठा होता. छोटा आहे हा. हा बघ केवढा आहे. हा कोणी इथे पक्ष्यानं खाल्लेला आहे ना. कोणीतरी खाल्लेलाच आहे, मेलेला केलेला आहे. आतला सर्व खाल्लेला आहे. कशा प्रकारे चामटा. मी पकडायला मस्त आहे. जा. केवढा आहे. ह्याच्यात काय पोहणार तुम्ही? त्या दगडी कोण आहे? गवलणी असते ना चावतील. त्या आतमध्ये उभा राहा बघ.
काजूवरनं उड्या टाका धपा धप धपा धप. हा टाका रे काजूवरून उड्या. शुभम बोलतोय. हो तर मंडळी पोहून झालेलं आहे आणि आता ते दोघं जण काय करतायत काय माहित. माईक भिजवला नाही हा, माईक भिजवला ना आमचा. काय आहे त्याचं नाव, काय नाव त्याचं, नाव काय त्याचा, सौरभ. हा पोहतोय, हात मारला आणि भिजवला माईक. माईक मध्ये पाणी गेला का आता बघायला लागेल. मंडळी आता हे दोघं जण किरवीस होत आहेत. काय जिगू शिवाय देतेस, नाला काढला आहे मी. तर आता व्हिडिओ इथे थांबवतो कारण का व्हिडिओ आम्हाला काय मोठी करायची नाही जास्त. तर आता व्हिडिओ इथे थांबवतो. तर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. व्हिडिओ कशी वाटली ते आवर्जून कळवा आम्हाला. आणि जे नवीन असतील ना आमच्या चॅनलवर त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून, आणि बेल आयकॉन ऑन करा जेणेकरून आमच्या चॅनलची नोटिफिकेशन तुम्हाला, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. जाऊया ना आता, बंद करूया ना व्हिडिओ. करूया ना बंद का नाही करे संख्या. हे पण आम्हाला पण येते. टाटा बाय बाय. माकडं पाकटवायची नाही.